Hey guys, welcome to the Judicial Wing, the knowledge of judiciary, executive and legislation. I am Pallavi with you again. आणि आज आपण पाहतो आहे की चॅप्टर 2 ऑफ द रेंट कंट्रोल ॲक्ट, जिथे मी तुम्हाला म्हटलं होतं की रेंट कंट्रोल ॲक्ट लवकरात लवकर आपण कव्हर करून घेऊया, जे की यूट्यूबवर तुम्हाला जे कोणीही क्लासेसला येऊ शकत नाही किंवा क्लासेस करू शकत नाही तर त्यांनी रेंट कंट्रोल ॲक्टसाठी यूट्यूबवर लेक्चर नाही आहे कुठल्याही प्रकारची डीपली, तर मी त्यांच्यासाठी हे लेक्चर सिरीज बनवली आहे. सो प्रोव्हिजन्स रिगार्डिंग फिक्सेशन ऑफ स्टँडर्ड रेंट अँड द परमिटेड इन्क्रीज. ओके, इथे प्रोव्हिजन बद्दल बोलते की जिथे रेंट जो आहे तुमचा फिक्स केला जाणार आहे त्याला आपण स्टँडर्ड रेंट बनवूया अँड परमिटेड इन्क्रीज. आणि या ॲक्टनी तुम्हाला किती इन्क्रीज रेंट करायला परमिशन दिली आहे त्याबद्दल आता इथे आपण बघूया. सो 8 मध्ये सांगितलं आहे, सेक्शन 8, कोर्ट में फिक्स स्टँडर्ड रेंट अँड परमिटेड इन्क्रीज इन अ सर्टन केसेस. ओके, कोर्ट मे फिक्स स्टँडर्ड रेंट. कोर्टाला डिस्क्रेशन आहे, कोर्ट स्टँडर्ड रेंट तुमच्या मॅटरमध्ये फिक्स करू शकतं अँड परमिटेड इन्क्रीज इन अ सर्टन केसेस. आणि सर्टन केसेसमध्ये सांगू शकतं की त्या आता यावर्षी तुम्ही 2000 रुपये भाडं वाढवा, 3000 रुपये भाडं वाढवा, लँडलॉर्डचा राईट आहे हा, ठीक आहे की नाही. आणि स्टँडर्ड रेंट फिक्स करून देणं हे लँडलॉर्डचा आणि दोघांचाही रेंट आहे, टेनंटचा. So subject to the provision of the section 9 in any of the following cases, the court may upon an applications made to the for the purpose subject to the provisions. ठीक आहे, सेक्शन 9चं जे प्रोव्हिजन आहे समोर त्याला सोडून ऑफ एनी फॉलोइंग केसेस, खालच्या केसेसमध्ये कोर्ट मे करू शकतं कोर्ट अपॉन द ॲप्लिकेशन्स. जो कोणीही पार्टी तुम्हाला ॲप्लिकेशन करत आहे, लँडलॉर्ड किंवा टेनंट किंवा एनी इंटरेस्टेड पर्सन जो की सब टेनंट आहे, तो म्हणतो की आम्हाला रेंट फिक्स करून द्या किंवा परमिटेड इन्क्रीज रेंट करून द्या या मॅटरमध्ये, असं ॲप्लिकेशन कोर्टाकडे आलं आहे. और इन एनी सूट और प्रोसिडिंग किंवा सूट आणि प्रोसिडिंग कोर्ट समोर आहे फिक्स द स्टँडर्ड रेंट. कशासाठी? स्टँडर्ड रेंट फिक्स करण्यासाठी. ॲट सच अमाऊंट ॲज हॅव्हिंग अ रिगार्ड टू द प्रोव्हिजन ऑफ दिस ॲक्ट अँड सर्कमस्टन्सेस ऑफ द केस द कोर्ट डीम्स जस्ट. काय करणार आहे कोर्ट? खालच्या केसेसमध्ये जेवढ्या केसेस दिल्या A, B, C, D, परत इथे आयथे ऑप्शन्स आपल्याला दिले आहे, त्यामुळे यामधून प्रश्न येण्याचं थोडीशी पॉसिबिलिटी जास्त आहे. कारण जेव्हा मी तुम्हाला सांगते की जो कोणी पेपर काढणार आहे त्याला जर हे दिसत असेल रेडी मटेरियल तर तो कशाला इकडे तिकडे धाव घेणार आहे, A, B, C, D तशाच्या तसे टाकून देणार आहे थोडेफार बदल करून. तर लक्षात ठेवत जा असे जे प्रश्न असतात. तर कुठे कोर्ट तुम्हाला इन्क्रीज किंवा स्टँडर्ड रेंट ठरवून देऊ शकतं? वेअर द कोर्ट इज सॅटिस्फाईड दॅट देर इज नो सफिशियंट एव्हिडन्स टू असर्टेन द रेंट ॲट विच द प्रिमायसेस वेअर लेट इन एनी वन ऑफ द केसेस मेन्शन इन पॅराग्राफ 1, 2 ऑफ सब क्लॉज B ऑफ क्लॉज 14 ऑफ सेक्शन 7. आता इथे जरा सरळ सांगितलं की स्टँडर्ड रेंटचा जो सेक्शन 70मध्ये 40 सांगितला होता की ते कोर्टाने फिक्स केलेले रेंट जे आहे त्याला स्टँडर्ड रेंट म्हणायचं आहे. तर इथे बघूया आपण, कोर्ट सॅटिस्फाईड होत आहे की यांच्या मॅटरमध्ये कुठेही असं दिसून येत नाही आहे की हा अमाऊंट यांनी फिक्स केला आहे किंवा असर्टन केलं आहे की या प्रॉपर्टीचा एवढा रेंट असायला पाहिजे किंवा आम्ही तुम्हाला टेनेन्सी ॲग्रीमेंट करताना एवढा रेंट सांगितला होता, असं असर्टन होत नाही आहे. तर कोर्ट इथे फिक्स करून देणार आहे की तुमच्या मॅटरमध्ये प्रॉपर्टीचा रेंट किती असणार आहे प्रिमायसेसचा. बीमध्ये आहे, वेअर बाय रिझन ऑफ द प्रिमायसेस हॅव्हिंग बीन लेट ॲट वन टाईम ॲज अ होल और इन अ पार्ट अँड at another time in a part or as a whole or for any other reasons. ठीक आहे, तर इथे म्हटलं आहे कुठल्याही रिझनसाठी जी प्रिमायसेस आहे तुम्ही दिलेली आहे रेंटवर ती डायरेक्टली वन टाईममध्ये दिलेली आहे की देऊन टाकली आहे एकदा, ठीक आहे, और होल दिलेली आहे किंवा पार्टमध्ये दिलेली आहे तर मॅटर करणार नाही. पण याचे प्रिमायसेसचे जे रेंट आहे आता फिक्स करण्याची गरज आलेली आहे. वन टाईम देऊन टाकली होती, नंतर त्याच्यामध्ये इन्क्रीज करण्याची गरज पडते, स्टँडर्ड रेंट फिक्स करण्याची गरज पडते, किंवा होल होती तर पार्ट दिला आहे तेवढा, ठीक आहे की नाही. तर त्या पार्टचा आत्ता सध्या सिच्युएशनमध्ये रेंटवर काही इश्यूज अराईज झाले असेल तर इथे सुद्धा कोर्ट तुम्हाला स्टँडर्ड रेंट आणि इन्क्रीज फिक्स करून देऊ शकतं. वेअर एनी प्रिमायसेस हॅव बीन ऑर लेट रेंट फ्री ऑर at a nominal rent or for some consideration is additions to the rent. ओके, तिथे म्हटलं आहे की फ्री रेंटवर दिली होती प्रॉपर्टी, पण आता तुम्हाला त्याचा रेंट फिक्स करून पाहिजे किंवा नॉमिनल रेंट, ठीक आहे बाबा एवढे देऊन टाका, पण आता लँडलॉर्डला वाटते की नाही आता स्टँडर्ड रेंट फिक्स व्हायला पाहिजे, ठीक आहे. तर अशा प्रकारे कुठेही कन्सिडरेशन, कुठल्याही प्रकारचे अदर कन्सिडरेशन आतापर्यंत तुम्ही घेत आलात पण आता तुम्हाला फिक्स स्टँडर्ड रेंट करून पाहिजे तर तुम्ही कोर्टाकडे जाऊ शकता, ॲप्लिकेशन करू शकता. कोर्ट या मॅटरमध्ये तुम्हाला रेंट फिक्स करून देणार आहे. So where there is any disputes between the landlord and the tenant regarding the amounts of the standard rent, definitely जेव्हा डिस्प्यूट असेल तेव्हाच तुम्ही कोर्टात जाल आणि डेफिनेटली कोर्ट या विषयावर तुम्हाला स्टँडर्ड रेंट फिक्स करून देणार आहे. If there is any dispute between the landlord and the tenant regarding the amounts of the permitted increase, the court may determine such amount. अमाऊंटला घेऊन
ठीक आहे की नाही. अमाऊंटला घेऊन लँडलॉर्ड आणि टेनंटमध्ये वाद सुरू झालेला आहे, तर कोर्ट त्याच्यामध्ये अमाऊंट ही डिटरमाइन तुम्हाला करून देणार आहे की किती तुम्ही अमाऊंट रेंट त्यांना द्यायचे आहे, किती नाही द्यायचे, एक्स्ट्रा लावू शकता का, की कमी करायचे, जास्त करायचे, वॉट एव्हर द सर्कमस्टन्सेस देअर अरायझेस देअर. 3 मध्ये या सबसेक्शन 8च्या 3 मध्ये, इफ एनी अप्लिकेशन्स फॉर फिक्सिंग द स्टँडर्ड रेंट और फॉर डिटरमाइनिंग द परमिटेड इन्क्रीज इज मेड बाय द टेनंट. जे काही भाडे निश्चित करण्याचे तुमचे जे अमाऊंट होते ते अप्लिकेशन्स फिक्सिंग द स्टँडर्ड रेंट, अप्लिकेशन आलं होतं स्टँडर्ड रेंट फिक्स करण्यासाठी, फॉर द डिटरमाइनिंग द परमिटेड इन्क्रीज इज मेड बाय अ टेनंट. ओके, परमिटेड इन्क्रीज मेड बाय द टेनंट. स्टँडर्ड रेंट फिक्स करून द्या किंवा लँडलॉर्ड खूप जास्त वार्षिक भाडं वाढवत आहे, तर इथे परमिटेड इन्क्रीज, जे की प्रमाण भाड्याची वाढ आहे वार्षिक, किती वाढवावी, तर हे सगळ्या गोष्टी स्टँडर्ड रेंट वगैरे हे निश्चित करण्यासाठी आता इथे अप्लिकेशन्स आलेलं आहे. तर द कोर्ट शॅल forthwith स्पेसिफाय द अमाऊंट ऑफ रेंट और परमिटेड इन्क्रीज विच आर टू बी डिपॉझिटेड इन अ कोर्ट बाय द टेनंट अँड मेक अन ऑर्डर डायरेक्टिंग द टेनंट टू डिपॉझिट सच अमाऊंट इन अ कोर्ट. तर स्टार्टिंगलाच इथे जे काही अप्लिकेशन दिलं टेनंटनी, तर तिथे डायरेक्टली टेनंटला अमाऊंट देण्यास सांगण्यात येणार आहे की तुम्ही पहिले तर कोर्टामध्ये ती अमाऊंट जी आहे ती डिपॉझिट करा. At the option of the tenants, make an order to pay the landlords such amount thereof as the court may specify pending the final decision of the application. So copy of the order shall be served upon the landlord. तर डेफिनेटली जे काही तुमचे अमाऊंट फिक्स झालेले आहे ते ऑर्डर टू पे लँडलॉर्ड, जर गरज वाटली कोर्टाला तर मेक अन ऑर्डर टू पे लँडलॉर्ड सच अमाऊंट, ते अमाऊंट आहे ते लँडलॉर्डला पे करण्यात येणार आहे. देअर ऑफ ॲज द कोर्ट मे स्पेसिफाय पेंडिंग अ फायनल डिसिजन ऑफ द अप्लिकेशन. ठीक आहे, जे काही पेंडिंग फायनल डिसिजन आहे ॲप्लिकेशनचं त्याची कॉपीसुद्धा ऑर्डर शॅल बी सर्व अपॉन द लँडलॉर्ड, ती कॉपीसुद्धा लँडलॉर्डला देण्यात येणार आहे. दिस सेक्शन इज फेवरिंग द लँडलॉर्ड आउट ऑफ एनी अमाऊंट डिपॉझिटेड इन द कोर्ट अंडर क्लॉज ए. द कोर्ट मे मेक अन ऑर्डर फॉर द पेमेंट ऑफ सच अ रिझनेबल सम टू द लँडलॉर्ड टुवर्ड्स पेमेंट ऑफ रेंट और इन्क्रीज ड्यू टू हिम ॲज इट थिंक्स फिट. तर जे काही अमाऊंट कोर्टामध्ये डिपॉझिट केले आहे टेनंटनी, तर कोर्ट में मेक अन ऑर्डर टू पेमेंट ऑफ सच अ रिजनेबल सम टू द लँडलॉर्ड. ठीक आहे की नाही, तर रिजनेबल सम लँडलॉर्डला देण्याचा प्रयत्न करणार आहे. पेमेंट ऑफ द रेंट इन्क्रीज ड्यू टू हिम ॲज अ थिंग्स फिट. ठीक आहे. If the tenant fails to deposit such amount or as the case may be to pay such amount thereof to the landlord, his application shall be dismissed. If the tenant, आता टेनंट जर इथे फेल झाला असेल, आता इथे टेनंट ज्या डिपॉझिट अमाऊंट करायला सांगितली होती तिथे फेल झाला असेल तर डेफिनेटली टेनंटला इथे कोर्ट जे आहे ते त्याचं अप्लिकेशन डिसमिस करणार आहे. आता मग इथे 4 मध्ये येऊया. वेर ॲट एनी स्टेज ऑफ द सूट रिकव्हरी ऑफ रेंट, जेव्हा एनी स्टेजला रेंट रिकव्हरी करायची आहे, वेदर विथ और विदाउट अ क्लेम फॉर द पोजेशन ऑफ प्रिमायसेस, त्याच्यामध्ये पोजेशन ऑफ प्रिमायसेसचा सूट असो नाही मॅटर करणार नाही, तर फक्त रेंटबद्दल आपण विचार करतोय. तर जेव्हाही कोर्ट सॅटिस्फाईड होणार आहे की रेंट इज एक्सेसिव्ह स्टँडर्ड रेट, जेव्हाही वाटतं कोर्टाला की जे स्टँडर्ड रेंट आहे त्याच्यापेक्षा लँडलॉर्ड जास्त रेंट घेत आहे तर कोर्ट कमी करून देईल. ठीक आहे की नाही, हे तुम्ही वाचू शकता. त्यानंतर बी मध्ये सांगितलं इंटरिम स्टँडर्ड रेंट बद्दल की डायरेक्टली अजून सूटचं डिस्पोजल व्हायचं आहे पण इंटरिम स्टँडर्ड रेंट काय आहे ते कोर्ट सांगू शकतं. ठीक आहे, मग आता अशा प्रकारे इथे सांगितलंय थोडं. तर 5 मध्ये सांगतात, मग नंतरचं महत्त्वाचं 5, नो अपील शॅल लाय फ्रॉम एनी ऑर्डर ऑफ द कोर्ट अंडर सबसेक्शन 3 अँड 4. सबसेक्शन 3 आणि 4 मध्ये जो काही रेंट कमी केला आहे, स्टँडर्ड रेंट फिक्स करून दिला आहे, तर तिथे अपील होणार नाही आहे तुमची, असं इथे सांगत आहे. सेक्शन 9 मध्ये येऊया आपण. सेक्शन 9 मध्ये सांगितलं नो अप्लिकेशन फॉर स्टँडर्ड रेंट इन अ सर्टन सर्कमस्टन्सेस. तर इथे म्हणतात की सर्टन सर्कमस्टन्सेसमध्ये तुम्हाला स्टँडर्ड रेंटसाठी ॲप्लिकेशन करता येणार नाही. नो अप्लिकेशन फॉर स्टँडर्ड रेंट इन अ सर्टन सर्कमस्टन्सेस. नो कोर्ट शॅल अपॉन ॲन ॲप्लिकेशन्स ऑफ इन एनी सूट और प्रोसिडिंग फिक्स द स्टँडर्ड रेंट ऑफ एनी प्रिमायसेस अंडर सेक्शन 8. ओके, जे की सेक्शन 8 मध्ये दिले आहेत त्याच्याबद्दल. और एंटरटेन एनी प्लिया दॅट द रेंट और इन्क्रीज और excessive if the standard rent of the permitted increase in respects of the same premises have been duly fixed by the competent court. ऑलरेडी कॉम्पिटंट कोर्टाने तिथे स्टँडर्ड रेंट ठरवलेले आहे, जसं की लाईक रेस ज्युडिकाटा. ओके, ऑलरेडी कॉम्पिटंट कोर्ट, जे की पुढे कॉम्पिटंट कोर्ट दिलेले आहे आपल्याला, त्या कॉम्पिटंट कोर्टाने स्टँडर्ड रेंट ठरवून दिले. तर आता कोर्ट इथे तुमचं सूट इन्स्टिट्यूट करून घेणार नाही किंवा तुम्हाला स्टँडर्ड रेंट ठरवून देणार नाही, कारण गरजच नाही. ऑन द मेरिट्स ऑफ द केस. ठीक आहे, मेरिट्स ऑफ द केस मीन्स कॉम्पिटंट ऑथॉरिटीने पूर्ण व्यवस्थित पाहून डिस्पोज ऑफ केला आहे, स्टँडर्ड रेंट एक पर्टिक्युलरली ठरवून दिले आहे. तर मग आता इथे परत दुसरं कोर्ट जे रेग्युलर कोर्ट आहे तिथे रेंटचा तुमचा जो काही मॅटर आहे तिथे इंटरफेअर करणार नाही, स्टँडर्ड रेंट देणार नाही.
विदाउट एनी फ्रॉड और कोल्युजन और अन एरर ऑफ फॅक्ट्स. पण हे जे कम्पिटंट ऑथॉरिटीने जे जजमेंट दिले ते विदाउट एनी फ्रॉड पाहिजे, कोल्युजन पाहिजे आणि एरर ऑफ दी फॅक्ट्स विदिन अ ज्युरिस्डिक्शन असलं पाहिजे. सगळ्या गोष्टी तिथे आलेल्या पाहिजे तरच जे म्हणजे व्हॅलिड जजमेंट असलं पाहिजे एकंदरीत. And there has been no structural alteration or changes in the amenities or the respects of any other factors which are relevant to the fixation of the standard rent or changes in increase thereafter in the premises. Okay. बट त्या कम्पिटंट ऑथॉरिटीनी जजमेंट दिल्यानंतर काही प्रॉपर्टी जी काही प्रिमायसेस आहे त्याच्यामध्ये काही चेंजेस झाले का, त्यामुळे तुम्ही स्टँडर्ड रेंट थोडासा इन्क्रीज करून मागत आहेत का, ठीक आहे, प्रॉपर्टीमध्ये अजून काही इम्प्रूव्हमेंट तुम्ही केली का, तर हे डिपेंड करतं की जर काहीही झालं नसेल त्याच्यामध्ये काहीही चेंजेस नाही आहे, कम्पिटंट ऑथॉरिटीनी जजमेंट दिले त्यापासून तुम्हाला तिथे राईट मिळणार नाही, स्टँडर्ड रेंट वाढून मिळणार नाही. सपोज काही चेंजेस केले असेल, किरायदाराला काही अजून काही फॅसिलिटीज दिल्या असेल तर देन तुम्ही स्टँडर्ड रेंटला इन्क्रीज करा किंवा फिक्स करा असं ॲप्लिकेशन कोर्टाकडे करू शकता. सेक्शन 10 पासून आता आपल्याकडे थोड्याशा पनिशमेंट्स बद्दल सांगतायत, हे खूप महत्त्वाचं आहे. सेक्शन 10 रेंट इन एक्सेस ऑफ ए स्टँडर्ड रेंट इलिगल. डेफिनेटली इलिगल शब्द आता इथे दिलेलाच आहे. इलिगल मीन्स तुम्हाला माहिती आहे काय ते IPC नुसार. आणि इलिगली तुम्ही आता इथे रेंट कंट्रोल ॲक्ट तर म्हणतो की मी ठरवून देणार आहे काय इन्क्रीज करायचं दरवर्षी काय नाही, त्याप्रमाणे किंवा कोर्टाने ठरवून दिलं त्याप्रमाणे तुम्ही इन्क्रीज करू शकता. असं नाही आहे की इन्क्रीज करू शकत नाही, पण परमिटेड इन्क्रीज म्हणजे कायद्यात राहून तुम्हाला इन्क्रीज करायचं आहे प्रमाण जे भाडे आहेत ते, आणि स्टँडर्ड परमिटेड इन्क्रीज जे आहे ते. पण इथे इलिगली तुम्ही इन्क्रीज करतात. सेव ॲज अदरवाईज प्रोव्हाइडेड इन सेक्शन 6 इट शॅल नॉट बी लॉफुल टू क्लेम ऑर रिसीव्ह ऑन अकाउंट ऑफ ए रेंट फॉर एनी प्रिमायसेस any increases about the standard rent and the permitted increase unless the landlord was before the coming into operation of this act entitled to recover such an increase by virtue of or under the provisions of any of the repealed act or is entitled to recover such an increase under the provision of this act. ओके, तर डेफिनेटली जिथे त्याला राईट दिला आहे इन्क्रीज करायचा तो तिथे करू शकतो, पण इथे राईटच दिलेला नाही आहे कमेन्समेंट ऑफ फ्रॉम दिस ॲक्ट, तर तुम्हाला इथे तसा राईट इलिगली भाडं जे काही आहे इलिगली रेंट इन्क्रीज करता येणार नाही. ठीक आहे. आता पुढे सांगितलं 2 मध्ये एनी कॉन्ट्राव्हेन्शन्स ऑर प्रोव्हिजन ऑफ सबसेक्शन 1 शॅल बी अन ऑफेन्स पनिशेबल ऑन कन्व्हिक्शन्स विथ द इम्प्रिझनमेंट नॉट एक्सिडिंग 3 months ऑर फाईन नॉट एक्सिडिंग ₹5,000 ऑर विथ बोथ. ओके, तर इथे म्हटलं आहे सेक्शन 1 मध्ये सांगितलं आहे 10च्या की तुम्ही इलिगली इन्क्रीज करू शकत नाही, आणि तसं जर तुम्ही इलिगली इन्क्रीज केलं तर तुम्हाला 3 महिन्यापर्यंत म्हणजे नॉट एक्सिडिंग 3 महिन्यापर्यंत, 3 महिन्याच्या वर नाही, 3 महिन्यापर्यंत सजा होऊ शकते, आणि त्यानंतर ₹5,000 तुम्हाला इथे फाईन लागू शकतो. ठीक आहे, ₹5,000. ठीक आहे, तर 5,000पर्यंत इथे तुम्हाला फाईन लागू शकतो. तर पहिली पनिशमेंट आहे ही आपली जी इथे आहे ती सेक्शन 10 मध्ये. सेक्शन 11 मध्ये इन्क्रीज इन रेंट ॲन्युअली अँड ऑन अकाउंट ऑफ इम्प्रूव्हमेंट एक्सेट्रा स्पेशल ॲडिशन्स एक्सेट्रा अँड स्पेशल ऑर हेवी रिपेअर. ओके, इथे काय म्हटलं इन्क्रीज इन रेंट ॲन्युअली, वार्षिक रेंट जे आहे ते तुम्ही कधी वाढवू शकता. अँड ऑन अकाउंट ऑफ इम्प्रूव्हमेंट, तुम्ही जर प्रॉपर्टीमध्ये टेनंटला काही इम्प्रूव्हमेंट करून दिलेली आहे, चांगल्या प्रकारे गॅलरीज बांधून दिलेल्या आहे, व्हेंटिलेशनसाठी AC वगैरे लावून दिले आहे, गरम पाण्याची व्यवस्था केलेली आहे, वॉट एव्हर इम्प्रूव्हमेंट किंवा जी काही वॉल वगैरे घराची इम्प्रूव्हमेंट आहे केली आहे, स्पेशल ॲडिशन्स अँड एक्सेट्रा अँड स्पेशल ऑर हेवी रिपेअर. इथे साधी इम्प्रूव्हमेंट दिलेली आहे. स्पेशल ॲडिशन मीन्स AC लावून दिला आहे वगैरे, काही काही प्रोव्हाइड केलं आहे, वेल फर्निश्ड केलं आहे. एक्सेट्रा अँड स्पेशल ऑर हेवी रिपेअर, खूप सारी रिपेअर तिथे तुम्ही करून दिलेली आहे त्याला. सर, आफ्टर द कमेन्समेंट ऑफ दिस ॲक्ट अ लँडलॉर्ड शॅल बी एंटायटल टू मेक अन इन्क्रीज ऑफ 4% पर ॲनम. हा ॲक्ट जेव्हापासून लागू झाला तर या ॲक्टनीच तुम्हाला परमिशन दिली आहे की तुम्ही वार्षिकली 4% रेंट वाढू शकता वार्षिकली. ठीक आहे, जेवढा तुमचा रेंट आहे त्याच्या 4% पर ॲनम तुम्ही वाढू शकता. ठीक आहे, जसं की काहीही न करता, जसं लाईकली तुम्ही दरवर्षीचा खर्च वाढत चालला आहे, सगळी महागाई वाढते आहे, तर तुम्ही 4% रेट वाढू शकता, त्याच्यावर नाही. इन द रेंट ऑफ द प्रिमायसेस लेट फॉर एनी ऑफ द पर्पज रिफेअर टू इन सेक्शन 1 ऑफ सेक्शन 2. ठीक आहे, एक्सप्लेनेशन मध्ये दिला फॉर द पर्पज ऑफ दिस सेक्शन द पिरियड ऑफ 1 year ऑफ कम्प्लेशन्स ऑफ विच रेंट शॅल बी सो इन्क्रीज शॅल बी कम्प्युटेड फ्रॉम द डेट ऑफ द कमेन्समेंट ऑफ दिस ॲक्ट. ठीक आहे, तर इथे एवढं काही दिलं नाही. 1 वर्षाचा कमिटमेंट पिरियड इथून ॲक्ट सुरू झाल्यानंतरच्या बाबतीतच लागू होणार आहे, 4% आधी नाही. 2 मध्ये सांगितलं आहे लँडलॉर्ड शॅल ऑल्सो बी एंटायटल टू मेक सच इन्क्रीज इन द रेंट ऑफ द प्रिमायसेस as may be reasonable for the improvement of structural alterations of the premises which has been made with the consent of the 70% of the tenants given in a writing.
ओके, तर इथे जे म्हटलं आहे की जिथे तुम्हाला इम्प्रूव्हमेंट करायचे, स्ट्रक्चरली अल्टरेशन करायचं तुमच्या प्रिमायसेसमध्ये, तर तिचे जेवढे टेनंट आहेत, ठीक आहे की नाही, खूप मोठी तुमची एक शोरूम असेल, खूप मोठं तुमचं एन्क्लेव्ह असेल, तर तिथे जेवढे टेनंट आहेत तुम्ही स्ट्रक्चरल अल्टरेशन जर करायचं तिथल्या 70% टेनंटची तुम्ही परमिशन घ्यायला हवी. डायरेक्टली माझं घर आहे मी डायरेक्टली तोडफोड करून अल्टरेशन करू शकत नाही, इथे तुम्हाला परमिशन घ्यायची गरज आहे ॲज यू आर अ लँडलॉर्ड. एक्सप्लेनेशन इन दिस सबसेक्शन इम्प्रूव्हमेंट ॲज अँड अल्टरेशन्स डू नॉट इन्क्लूड द रिपेअर विच द लँडलॉर्ड इज वॉन्ट टू मेक अंडर द सबसेक्शन 1. इथे जे समोरचे जे इम्प्रूव्हमेंट ऑर स्ट्रक्चरल अल्टरेशन दिलं आहे ते रिपेअर त्याला म्हणायचं नाही. तुम्हाला इम्प्रूव्हमेंट करायचे आणि अल्टरेशन करायचं, बदल करायचं आहे काहीतरी. रिपेअर करायला काही एवढी 70% परमिशन वगैरे घ्यायची गरज नाही. रिपेअर करणं हे आवश्यक असतं आणि ते करायलाच पाहिजे. 3 मध्ये are notwithstanding anything contained in subsection 2 but subject to the provisions of clause B of clause D, a landlord shall further be entitled to make an increase in the rent of premises by the addition. ओके, आता इथे परत एक ॲडिशन करून इथे लँडलॉर्ड इन्क्रीज करू शकत आहे. ते 4% जनरल रूल होता, ॲन्युअली करू शकता. त्यानंतर तुम्ही दुसरा पॉईंट होता आपल्याकडे की इम्प्रूव्हमेंट स्ट्रक्चरली करायची असेल, रिपेअर नाही, तर 70% लोकांची तुम्हाला परमिशन पाहिजे टेनंटची. आणि ॲडिशन्स टू द रेंट इन अ मॅनर प्रिस्क्राइब्ड ऑफ द अमाऊंट नॉट एक्सिडिंग 15% पर annum, expenses incurred on account of a special additions to premises or special alterations made therein or additions and amenities provided for the premises or on the account of improvement of structural alterations made under subsections 2 after the commencement of this act. तर इथे म्हटलंय तुम्ही जर काही ॲडिशन्स केले नवीन अल्टरेशन रिपेअर करताना किंवा अल्टरेशन करताना, इम्प्रूव्हमेंट करताना एक स्पेशल ॲडिशन केले असेल काहीतरी, तर तुम्ही त्या स्पेशल ॲडिशनसाठी इथे 15% काय म्हटलंय 15% पर ॲनम रेंट वाढवू शकता. असे काही अल्टरेशन केलं की त्याचं तुम्हाला मेंटेनन्स जे आहे की लँडलॉर्डला करावं लागतं. त्यामुळे लँडलॉर्ड इथे 15% स्पेशल ॲडिशनचा रेंट तुम्हाला वार्षिकरित्या वाढवू शकतो. Explanation for the purpose of this clause, the expression expense incurred in the relation to the execution of a work specified therein. Expenses काय हो की जे वर्क केला आहे लँडलॉर्डनी त्याच्याशी रिलेटेड, अदर नाही. मीन्स द टोटल कॉस्ट incurred therein as certified by the municipal authority or the architect from the panel of architect notified by the state government for the purpose of this act. जी की लोकल ऑथॉरिटी आहे, म्युनिसिपल ऑथॉरिटी आहे किंवा एखादा आर्किटेक्ट आहे, त्यांनी जे स्ट्रक्चर काढून दिलं होतं त्याच्यात जेवढा खर्च लागला, जेवढा वर्क आला, तिथेच तुम्ही ते 15% यूज करू शकता. अदरवाईज कुठल्याही कामासाठी नाही. नाहीतर कुणाचीच ऑथॉरिटी नाही, मग त्याला दाखवावं लागेल टेनंटला की बघ हे आर्किटेक्टने एवढं दिलं, याला एवढा खर्च येणार आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा. बी मध्ये म्हटलंय बिफोर मेकिंग एनी इन्क्रीज अंडर क्लॉज ए द लँडलॉर्ड शॅल ऑब्टेन अ सर्टिफिकेट फ्रॉम द म्युनिसिपल ऑथॉरिटी दॅट ही वॉज रिक्वायर्ड बाय इट टू मेक प्रोव्हाइड सच एडिशन्स, अल्टरेशन, इम्प्रूव्हमेंट, अम्युनिटीज अँड हॅव कम्प्लिटेड देम इन कन्फर्मिटी विथ इट्स रिक्वायरमेंट. ओके, तर डेफिनेटली हे करण्याची रिक्वायरमेंट आहे. अशी परमिशन डेफिनेटली आपल्याला काही घरामध्ये एक मजला जरी चढवायचा असला किंवा आपल्याला परमिशन घेणं गरजेचे असते, ते ह्या ऑथॉरिटीची परमिशन आपल्याला घेणं इथे गरजेचं आहे. जर आपण आपल्या प्रॉपर्टीमध्ये अल्टरेशन करत असो, जर 2 मजले ऑलरेडी आहे तर 3ऱ्या मजल्याची परमिशन आपल्याला घेणं गरजेचं असतं. ही परमिशन घेणं गरजेचं आहे इम्प्रूव्हमेंटसाठी. तर इथे तुम्हाला लक्षात ठेवायचं 11 मध्ये 4% आहे नॉर्मली. त्याच्यानंतर आपल्याला इम्प्रूव्हमेंट स्पेशली करायची असेल तर 70, अल्टरेशन करायचं असेल तर 70% टेनंटची परमिशन घेणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर 15% फॉर द स्पेशल ॲडिशनसाठी आहे, म्युनिसिपल ऑथॉरिटीची परमिशन घेणे गरजेचं आहे. एवढं या सेक्शनमध्ये आपल्याला इथे सांगितलं आहे. आणि वरचा जो सेक्शन आहे 10 मध्ये तर 3 मंथ पनिशमेंट आणि 5,000 रुपये फाईन इथे हे सांगत आहेत. सी मध्ये सांगितलं आहे इफ अ लँडलॉर्ड वेन रिक्वायर्ड बाय अ म्युनिसिपल ऑथॉरिटी टू एक्झिक्यूट द वर्क ऑफ एनी ऑफ सच ॲडिशन, इम्प्रूव्हमेंट, अल्टरेशन ऑल अम्युनिटीज फेल्स टू डू सो. म्युनिसिपल कॉर्पोरेशननेच तुम्हाला सांगितलं की इथे तुम्ही अल्टरेशन करा, तुमची बिल्डिंग पडत आहे, इथे तुम्ही रिनोव्हेशन करा वगैरे, पण ते लँडलॉर्ड करत नाही. द टेनंट ऑर द टेनंट्स इंटरेस्टेड इन सच अ वर्क्स मे सिक्स ॲट अप्रुव्हल द अप्रुव्हल ऑफ द म्युनिसिपल ऑथॉरिटी फॉर एक्झिक्युटिंग सच अ वर्क. द म्युनिसिपल ऑथॉरिटी शॅल ग्रांट द अप्रुव्हल. तर डेफिनेटली टेनंट अप्रुव्हल मागण्यासाठी जाईल म्युनिसिपल ऑथॉरिटीला ऑन द बिहाफ ऑफ द लँडलॉर्ड, बिकॉज लँडलॉर्ड तर करत नाही आहे, तर ग्रांट करेल म्युनिसिपल कॉर्पोरेशन, जी की टेनंटला की ठीक आहे तुम्ही करून टाका हे काम. अनलेस other measures are taken by it to execute his said work while granting the approval, the municipal authority shall specify the nature of the work. Definitely कुठल्या प्रकारचं वर्क आहे, काय नेचर आहे ते स्पेसिफाय करणार आहे.
Upon such approval being granted, the tenant shall be entitled to execute the said work and the expenses incurred for such a work shall. डेफिनेटली टेनंटला काय खर्च येणार आहे ते वर्क करण्यासाठी हे कॉर्पोरेशन समोर तो ठेवणार आहे. फॉर ऑल पर्पजेस बाइंडिंग ऑन द लँडलॉर्ड. आणि डेफिनेटली मी जो खर्च करणार आहे ॲज अ टेनंट, बिकॉज प्रिमायसेस तर माझे नाही, आय एम ओनली अ टेनंट फॉर दॅट प्रिमायसेस. सो इथे जो काही खर्च येणार आहे हा लँडलॉर्ड बाउंड आहे तुम्हाला पे करणारा टेनंटला. म्हणजे जेवढं काही काम आहे ते टेनंट करून घेईल स्वतःच्या खर्चाने, पण लँडलॉर्डला देणं गरजेचं आहे. The tenant shall also be entitled to deduct amount of expenses binding incurred for such a work from the rent, and which from the time to time becomes due by them to the landlord or otherwise recover such amount from him. तर आता लँडलॉर्ड पैसे देतच नसेल तर डेफिनेटली टेनंट जो मंथली किराया देतो आहे, इयरली किराया देतो आहे लँडलॉर्डला, तर त्याच्यातनंच मायनस करून हा दर महिन्याला काही पैसे काढून घेऊ शकतो. आणि जो काही त्यांनी इम्प्रूव्हमेंटसाठी खर्च केला तो त्या पैशातनं रेंटच्या पैशातनं काढून घेऊ शकतो. कोण? टेनंट, लँडलॉर्ड करून. तो प्रोवाइडेड दॅट वेअर सच अ वर्क इज जॉईंटली एक्झिक्युटेड बाय द टेनंट, द अमाऊंट टू बी डिडक्टेड टू रिकॉर्ड बाय इच टेनंट्स. एकापेक्षा जास्त टेनंटनी काम करून घेतलं इम्प्रूव्हमेंट तर डिडक्ट जे आहे ते कॉमनली ते घेणार आहे. शॅल बिअर द सेम प्रपोर्शनल्स ॲज द रेंट पेएबल बाय हिम इन रिस्पेक्ट्स ऑफ हिज प्रिमायसेस. सेम प्रपोर्शनलमध्ये ते घेणार आहे. बिअर टू द टोटल अमाऊंट ऑफ एक्सपेन्सेस इनकर्ड फॉर सच वर्क. जेवढा दोघांनी खर्च केला एकमेकांनी त्याच्या पद्धती ते काढून घेतील पैसा. प्रोव्हाइडेड फर्दर दॅट द टोटल अमाऊंट सो डिडक्टेड ऑर रिकवरेबल शॅल नॉट बी एक्सीड अमाऊंट्स ऑफ एक्सपेन्सेस इनकर्ड फॉर सच अ वर्क. ठीक आहे की नाही, जेवढे वर्कसाठी पैसे लागले तेवढेच काढून घ्या, एक्सेसिव्ह नाही. एक्सप्लेनेशन फॉर द पर्पज ऑफ दिस सेक्शन इन द केस ऑफ म्युनिसिपल कॉर्पोरेशन. आता हे कॉर्पोरेशन बद्दल सांगितलं, हे मी वाचणार नाही, समोरचं वाचूया. बी द एक्सप्रेशन एक्सपेन्सेस इनकर्ड फ्रॉम द वर्क मीन्स द टोटल कॉस्ट ऑफ ए सर्टिफाईड बाय द म्युनिसिपल ऑथॉरिटी ऑर आर्किटेक्ट्स. जे की आर्किटेक्ट म्युनिसिपल कॉर्पोरेशनने लँडलॉर्ड फेल झाला करण्यासाठी म्हणून टेनंटला जे काही काढून दिला होता, जे काही मॅप प्लॅन की एवढा खर्च येईल तेवढा खर्च लँडलॉर्ड करून यांना घेता येतो, अदर नाही. ठीक आहे, तर हे आपलं ऑलरेडी आत्ताच झालेलं आहे. तर 4 मध्ये येऊया. 4A द लँडलॉर्ड शॅल ऑल्सो बी फर्दर एंटायटल टू मेक अन अकाउंट ऑफ ए स्पेशल स्ट्रक्चर रिपेअर मेड बाय हिम इन अकॉर्डन्स विथ द प्रोव्हिजन ऑफ द दिस सबसेक्शन्स अ टेम्पररी इन्क्रीज इन द रेंट प्रिमायसेस बाय द ॲडिशन ऑफ द रेंट. इथे म्हटलं आहे स्पेशल रिपेअर. ओके, काही अशा स्पेशल रिपेअर करण्याची लँडलॉर्डला गरज पडली इथे, तर इथे 25% ते समोर दिला की 25% तुम्ही इन्क्रीज करू शकता रेंट. हिम इन अकॉर्डन्स विथ द प्रोव्हिजन ऑफ दिस सबसेक्शन्स. तर इथे म्हटलं आहे टेम्पररी इन्क्रीज इन द रेंट ऑफ ए प्रिमायसेस बाय द ॲडिशन्स टू द रेंट इन द मॅनर प्रिस्क्राइब्ड ॲट अ रेट नॉट एक्सिडिंग 25% ऑफ द स्टँडर्ड रेंट अँड the increase of the rent shall be payable from the date of a completion of the repair till the amount of expenditure for such a repair is recovered from the टेनंट. तर डेफिनेटली इथे म्हटलं आहे की 25% जर स्पेशल रिपेअर तुम्ही केली असेल, स्ट्रक्चरल रिपेअर केली असेल, तर इथे स्पेशल रिपेअरसाठी जिथे की टेनंटलाही ती रिपेअर करून हवी होती, स्पेशली ॲडिशन होतं, तर 25% तुम्ही इथे इन्क्रीज करू शकता आणि 25% इन्क्रीज करून टेनंटला द्यावं ते लागणार आहे. आणि वरती म्हटलं होतं की टेनंटनी डायरेक्टली एका महिन्यामध्ये पूर्णच्या पूर्ण भाडं कापून घेऊन येईल लँडलॉर्डकडून, जर लँडलॉर्ड वर्क करण्यासाठी फेल झाला तर प्रमाणातच ते काढून घ्यावं. ठीक आहे, त्यानंतर जो नेक्स्ट सेक्शन आहे आपला तो सेक्शन 12 आहे. सो नेक्स्ट सेक्शन जो आहे या चॅप्टरचा तो 12 आहे. इन्क्रीज इन रेंट ऑन अकाउंट ऑफ ए पेमेंट ऑफ रेट्स एक्सेट्रा. रेट्स मीन्स इथे काही रेट्स आहेत जे की टॅक्स आहेत, उपकर्च आहेत, ते लँडलॉर्ड न भरता टेनंट भरत असेल किंवा लँडलॉर्ड भरत असेल तर काय असणार आहे. वेअर अ लँडलॉर्ड इज रिक्वायर्ड टू पे ऑफ गव्हर्नमेंट ऑर टू एनी लोकल अथॉरिटी अ स्टॅट्युटरी अथॉरिटी इज इन रिस्पेक्ट्स ऑफ एनी प्रिमायसेस अँड फ्रेश रेट्स, सेस, चार्जेस, टॅक्सेस, land assessments, grounds rents of land, any other levy, lands building increase in rates, sales charges, tax or land assessment. जे काही आता तुम्हाला GST लागतंय किंवा दुसरं काही असेल, जे काही तुम्हाला टॅक्सेस इन्क्रीज होत आहे दिवसेंदिवस, तर हे जे आहे तर तिथे तुम्ही भाडं वाढवू शकता, रेंट वाढवू शकता, लँडलॉर्ड वाढवू शकतो. ग्राउंड रेंट ऑफ लँड ऑर एनी अदर लिव्ही ऑर लँड्स अँड बिल्डिंग्स ही शॅल नॉट विथ स्टँडिंग एनिथिंग कंटेन इन एनी अदर प्रोव्हिजन ऑफ दिस ॲक्ट बट सेव ॲज अदरवाइज एक्सप्रेसली प्रोव्हाइडेड in any other law for the time being in force be entitled to make an increase in the rent of the such a premises.
डेफिनेटली गव्हर्नमेंटकडूनच टॅक्सेस वगैरे आता खूप जास्त प्रमाणात वाढत आहे, तर लँडलॉर्ड काही घरातनं भरणार नाही आहे, डेफिनेटली तो काय करणार आहे, तुमच्याकडनं वाढवून घेणार आहे. लाईट बिलचा रेट वाढला आणि मीटर जे आहे ते लाईट बिल जे आहे मीटर जे आहे ते लँडलॉर्ड आता अजूनही भरत आहे, तर तुमच्याकडनं जर महिन्याला 1000 रुपये लाईट बिलचे तो घेत असेल तर आता 1200 घेणार आहे, कारण लाईट बिलचे चार्जेस वाढले आहे पॉईंटनुसार. सो प्रोव्हाइडेड दॅट द इन्क्रीज इन रेंट शॅल नॉट एक्सीड द अमाऊंट ऑफ एनी सच रेट सेस चार्जेस टॅक्सेस, तर लँड एनी अदर लिव्हिज, इथे सर्व म्हटलंय की जेवढा टॅक्स गव्हर्नमेंटने वाढवलाय तेवढाच लँडलॉर्डलाही टेनंटकडून चार्जेस वाढून घेता येईल, त्याच्या व्यतिरिक्त नाही. 2 मध्ये म्हटलं आहे वेअर द रेंट इज इन्क्लुसिव्ह ऑफ ए चार्जेस फॉर इलेक्ट्रिसिटी वॉटर, सेमच आहे मी जे आता सांगितलं. अँड लँडलॉर्ड इज रिक्वायर्ड टू पे इन इन्क्रीज, वॉटर बिल तुमचे वाढत आहे महानगरपालिकेचे, ठीक आहे की नाही, जे काही नळाचा टॅक्स आहे नळाच्या टॅक्सेसमध्ये वाढ झाली आहे, लाईट टॅक्समध्ये वाढ झाली आहे, आणि ते जे आहे ते नळ टॅक्स लाईट टॅक्स लँडलॉर्ड पे करतो. तर डेफिनेटली इथे 100-200 रुपये तुमचे तो वाढून घेऊ शकतो, जेवढा टॅक्स वाढलेला तेवढा. मेक अन इन्क्रीज इन द रेंट, ठीक आहे, ते एक्सिड करू शकतो. नॉट एक्सिडिंग द ॲडिशनल अमाऊंट पेएबल ऑन इन रिस्पेक्ट्स, जेवढा वाढलेला आहे नळाचा टॅक्स लाईटचं बिल वगैरे तेवढंच त्यानं वाढून घ्यावं. इथे 3 मध्ये सांगितलं द अमाऊंट ऑफ इन्क्रीज इन रेंट रिकवरेबल फ्रॉम ईच टेनंट अंडर सबसेक्शन्स 1-2 शॅल बिअर द सेम प्रपोर्शनेज ऑफ द रेंट पेएबल बाय हिम इन रिस्पेक्ट्स ऑफ हिज प्रिमायसेस बिअर द टोटल अमाऊंट ऑफ एनी सच रेट सेस चार्जेस. तर डेफिनेटली इथे टेनंट पे करत असेल तर मॅटरच पडत नाही, आणि जर समजा इथे एकापेक्षा 2 टेनंट एक पर्टिक्युलरली नळ यूज करत असेल, लाईट यूज करत असेल, 1 मीटर 2 जण यूज करतात, ते प्रपोर्शनेटमध्ये वाटून लँडलॉर्डला देतील. 13 मध्ये आहे द सर्टन इन्क्रीज इन रेंट एक्सेप्टेड काय आहे, एनी इन्क्रीज ऑफ ए रेंट अंडर एनी ऑफ द फॉरगोइंग प्रोव्हिजन ऑफ सेक्शन 11-12 शॅल नॉट बी डीम टू इन्क्रीज फॉर द पर्पज ऑफ सेक्शन 10. ठीक आहे, तर इथे सरळ सरळ सांगतात की 13 मध्ये जे काही इन्क्रीज करण्याच्या गोष्टी आहेत तिथे आपण पाहिले आहे टॅक्सेसवर, नळ बिलवर वगैरे 11 आणि 12 मध्ये, तर त्यात 10 इन्क्लूड होत नाही. 10 जे आहे तो इलिगल इन्क्रीज भाडेवाढीसाठी आहे, तर 10 मध्ये पनिशमेंटच डायरेक्टली सांगितल्या. हे जे आहे ते इलिगल नाही आहे, टॅक्सेस नळ बिल लाईट बिल हे लीगल आहे, त्याच्यावर तुम्ही अशा प्रकारे वाढवून घेऊ शकता, पण 10चा उल्लेख इथे याला अटॅच करू नका असं 13 सांगताय. 14 मध्ये सांगितलं लँडलॉर्ड्स ड्युटी टू कीप अ प्रिमायसेस इन गुड रिपेअर. ओके, लँडलॉर्ड्स ड्युटी, आता लँडलॉर्डची ड्युटी कधी लागणार आहे, जेव्हा टेनंट पोझिशनमध्ये असतो तेव्हा पोझिशन ज्याचं असेल त्याची ड्युटी असेल की मी प्रिमायसेसला चांगल्या प्रकारे ठेवावं, जागाची आहे ती चांगल्या स्थितीत ठेवावी, ठीक आहे की नाही. हे पण जेव्हा रिपेअरसाठी तुम्ही जागा खाली करायला लागली, म्हटलं त्याला की 2 महिने तू येऊ नको, मला रिपेअर करायचं आहे, मग तू नंतर येत, 2 महिन्यामध्ये त्यांनी ती जागा चांगली ठेवावी. लँडलॉर्ड्स ड्युटी आहे टू कीप प्रिमायसेस इन अ गुड रिपेअर, नॉट विथ स्टँडिंग एनिथिंग इन एनी लॉ फॉर द टाइम बिंग इन फोर्स अँड द अब्सेन्स ऑफ अग्रीमेंट टू द कॉन्ट्ररी बाय टेनंट्स. जे काही अग्रीमेंट आहेत ते अब्सेन्स असलं तरी चालतं. एव्हरी लँडलॉर्ड शॅल बी बाउंड टू कीप द प्रिमायसेस इन अ गुड अँड टेनेबल रिपेअर. ठीक आहे, मी माझं सामान तिथेच ठेवून गेलो होतं सर, आणि मी परत येणार होतो 2 महिन्यानंतर, तुमचं रिपेअर झाल्यानंतर, तुमचं इम्प्रूव्हमेंट झाल्यानंतर, पण तुम्ही त्या प्रॉपर्टीला चांगल्या स्थितीत ठेवणं गरजेचं होतं सर, असं इथे लँडलॉर्डला टेनंट म्हणू शकतो. 2 मध्ये इफ द लँडलॉर्ड निग्लेक्ट्स टू मेक एनी रिपेअर, आणि रिपेअर करण्यासाठी पर्पजसाठी तर खाली केले तुमच्याकडनं, पण निग्लेक्ट करतोय, आता रिपेअर करत नाही, म्हणजे त्याचा उद्देश तुम्हाला बाहेर काढण्याचा होता रिपेअरचं कारण सांगून. विच ही इज बाउंड टू मेक अंडर सबसेक्शन 1 विदिन द रिजनेबल टाइम आफ्टर द नोटीस ऑफ 15 days. ओके, इथे काय म्हटलंय विदिन, इथे म्हटलंय विच ही इज बाउंड टू मेक अंडर सबसेक्शन 1. सबसेक्शन 1 मध्ये रिपेअरसाठी खाली केलं तर तुम्हाला रिपेअर करणं गरजेचं आहे. विदिन अ रिजनेबल टाइम आफ्टर द नोटीस ऑफ 15 days इज सर्व अपॉन हिम बाय द पोस्ट और इन हिज एनी अदर मॅनर बाय द टेनंट जॉइंटली और बाय jointly by the tenant interested in such a repair. Such a tenant or tenants may themselves make same the deduct the expenses of such a repair from the rent or otherwise recover them from the landlord. 15 दिवसाची ते नोटीस बाय पोस्ट देणे गरजेचे आहे की जर जागा दुरुस्त केली नाही तर भाडेकरूला जागा दुरुस्त करून देता येणार घरमालकाकडून. तर इथे टेनंट 15 दिवसाची नोटीस देणार आहे तुम्हाला की आम्हाला ते रिपेअर करून देणं गरजेचं आहे, आणि जे काही एक्सपेन्सेस आहेत ते आम्ही द्यायला तयार आहे जर तुम्ही लावायला तयार नसाल तर सध्या तरी. प्रोव्हाइडेड दॅट वेअर द रिपेअर आर जॉईंटली मेड बाय द टेनंट. ठीक आहे, आणि जर डायरेक्टली टेनंटच रिपेअर करत असेल जॉईंटली, द अमाऊंट टू बी डिडक्टेड ऑर रिकवर्ड विथ इंटरेस्ट बाय ईच टेनंट शॅल बिअर द सेम प्रपोर्शनल ॲज द रेंट पेएबल बाय हिम इन रिस्पेक्ट्स ऑफ द प्रिमायसेस बिअर टू द टोटल अमाऊंट ऑफ एक्सपेन्सेस इनकर्ड ऑफ for such a repair together with a simple interest at 15% per annum on such amount. Definitely समजा जर इथे
टेनंटच रिपेअर करत असेल, टेनंट रिपेअरचा खर्च करत असेल वेदर जॉईंटली और सिंगली, तर इथे म्हटलं आहे की जो काही अमाऊंट आहे तो 15% पर ॲनमनी तिथे अमाऊंट घेतल्या जाणार आहे तुमच्याकडून सिम्पल इंटरेस्टनी. प्रोव्हाइडेड फर्दर दॅट द अमाऊंट सो डिडक्टेड और रिकवरेबल इन एनी इयर शॅल नॉट एक्सीड 1/4 ऑफ द रेंट पेएबल बाय द टेनंट फॉर द इयर. तर इथे डायरेक्टली तुम्ही लँडलॉर्ड करून जेव्हा हा पैसा घेता तर 1/4 एवढाच घ्यावा. म्हणजे लँडलॉर्डलाही डायरेक्टली तुम्ही एवढे पैसे एकदा मागू शकत नाही किंवा तुमच्या याच्यातनं डिडक्ट करू शकत नाही. समजा जर 10,000 रुपये भाडं असेल तर मंथली किंवा पर ॲनमली जे घ्यायचं आहे तुम्हाला तर ते 15% पर ॲनम तर आहेच तुमचं इंटरेस्ट वाया इंटरेस्ट, पण तुम्ही मंथली 1/4 असं त्याच्यातनं काढून घेऊ शकता. अगर तुम्ही डायरेक्टली 10,000 किराया आणि 10,000चे 1,000 त्याला देत नाही म्हटलं तर हे चालणार नाही, कारण त्यालाही पैसा लागणार आहे. तो त्यांनी पर्पजनीच तुम्हाला रेंटसाठी याच्यासाठी दिले की त्याला तो पैसे पाहिजे. सो असं तुम्ही डायरेक्टली करू शकत नाही. 1/4 तुम्ही त्याच्याकडून डिडक्ट करू शकता तुमच्या रेंटमधून. फॉर द पर्पज ऑफ कॅल्क्युलेटिंग द एक्सपेन्सेस ऑफ द रिपेअर मेड अंडर सबसेक्शन 2 द अकाउंट्स टुगेदर विथ द वॉचर मेंटेन बाय द टेनंट शॅल बी कॉन्क्लुसिव्ह एव्हिडन्स ऑफ सच एक्सपेंडिचर अँड शॅल बी बाइंडिंग ऑन द लँडलॉर्ड. आणि जे काही तुमच्या रिसिप्ट्स आहे, जे काही तुम्ही खर्च केलेला आहे, जे काही एक्सपेन्सेसचा रिपेअर्सचा खर्च केला, त्याच्यात जे काही वाउचर्स आहेत, बिल्स आहेत, सगळ्या गोष्टी हे तुमचा बांधकामाचा पुरावा मानला जाणार आहे की बघा आम्ही इथे इम्प्रूव्हमेंट केलं लँडलॉर्डच्या प्रॉपर्टीला, आम्हाला इथे राहायचं होतं म्हणून टेनन्सी अग्रीमेंट आम्हाला कंटिन्यू करायचं होतं, टेनन्सी कॉन्ट्रॅक्ट आम्हाला कंटिन्यू करायचा होता बिकॉज लँडलॉर्ड वॉज नॉट रेडी टू रिपेअर और इम्प्रूव्हमेंट दॅट प्रॉपर्टी. ठीक आहे की नाही, आम्ही नोटीसही दिली तरी पण नाही. नंतर इथे तुम्हाला 15 दिवस 15% पर ॲनम आणि 1/4 डिडक्ट करून घेणे, या 3 गोष्टी 14 मध्ये लक्षात ठेवायचं आहे. तर हे झालं आपलं चॅप्टर 2. चॅप्टर 3 जायचं नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नक्की पाहूया. आणि थँक्यू सो मच. व्हिडिओ शेअर करा सगळ्या आपल्या फ्रेंड्समध्ये आणि थँक्यू सो मच फॉर वॉचिंग.